याग याग तया मिळवणी घुंगरू बांधू पाया याग याग तया मिळवणी घुंगरू बांधू पाया हो नाचुरे धुंदा झाली काया हो नाचू धुंदा झाली काया धुंदा झाली काया हो नाचू धुंदा झाली काया नारदाची स्वारी देवेंद्राच्या या दरबारी आली नारदाची स्वारी गोड नाममुखी वाणी मी गातो मधुर स्वराची गाणी मी गातो मधुर स्वराची गाणी नारायण नारायण
करण्याचं ठरवलंय बघ. आणि तो प्रथम आपल्या इंद्रनगरीवर चालून येत आहे म्हटलं. नारायण नारायण. महाराजाच्या घरासाठी वन्स मोर